अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. वैभववाडी तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयातील अपुऱ्या सुविधांमुळे रुग्णसेवा कोलमडली आहे. या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी गेलेल्या युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांच्या समोर येथील कर्मचाऱ्यांनी समस्यांचा पाढाच वाचला. काय परिस्थिती आहे येथील रुग्णालयाची, थेट ऐकूया कर्मचाऱ्यांच्याच तोंडून. उपजिल्हा रुग्णालय भेट दिलेली होती. पत्रकारांना पण सांगतो उपजिल्हा रुग्णालयाची भेट दिलेली होती. भेट दिल्यानंतर आम्हाला असं झालं की ग्रामीण रुग्णालयामध्ये जे आपलं ग्रामीण रुग्णालय आहे हे आता मेन रुग्णालय आहे तुमचं वैभववाडी तालुक्यातलं. तर काही गोष्टी अपुऱ्या असतील तर त्या ठिकाणी आम्ही जाऊन त्या सरकारपर्यंत पोहोचण्याचा आमचा विषय आहे. युवा सेनेमार्फत आणि बेसिक सेना आमची शिवसेना आहे बाळासाहेब त्यांच्यामार्फत की आमच्या तुमच्याकडे काही सोयी नसतील त्या आम्हाला तुम्ही सांगा. आणि त्या तुमच्या दृष्टीने तुमचा आवाज आम्ही पत्रकारांमार्फत आम्ही शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आलेलो आहोत. तुम्ही आम्हाला सांगा फ्रँकली की तुमच्याकडे काय होतं काय नाही होतं. आता वैभववाडी सारख्या ठिकाणी, वैभववाडी हा तालुका आहे आणि तालुक्यासारख्या ठिकाणाचं हे सरकारी दवाखाना आहे तर त्या ठिकाणी तुमच्याकडे काय सोयी नाही आहे ते आम्हाला फ्रँकली सांगितलं तर आम्ही शासनापर्यंत पोहोचू त्यांच्यामार्फत. त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. तुमच्याकडे आधी म्हणजे आपल्याकडे आम्हाला उपजिल्हा रुग्णालयात गेलं तेव्हा कळलं की 4 प्रकारचे पेशंट तुमच्याकडे नॉर्मली येतात. तुमचे प्रसूतीचे येतात, सर्पदोषी येतात, तापाचे वगैरे येतात आणि ॲक्सिडेंटल येतात. म्हणजे काही फ्रॅक्चर झाला, ॲक्सिडेंट झाला, हे पेशंट जास्त करून सरकारी दवाखान्यामध्ये येतात. तर त्याच्यापैकी तुम्हाला सोयीसुविधा काय उपलब्ध आहे? ते आले तर तुम्ही इथेच तपासता पेशंट की पुढे पाठवता? आता प्रसूतीचे पेशंट इथेच करता? कॉम्प्लिकेशन्स वाढले त्यामुळे मदरला आपण इकडे मॅनेज करू पण बाळासाठी आपल्याला इकडे काही सुविधा नाही. वैभववाडीमध्ये असं प्रायव्हेट वगैरे पण आम्ही नाही केलं की बाळाला कसं 24 तासामध्ये हेल्प लागते काही जरी गरज असते तर आपण ती प्रोव्हाइड नाही करतो. त्यामुळे आपण पहिली खेळची रेग्युलेटर मशीन वगैरे ती असते ती नाही आहे. म्हणजे बाळ जर क्रिटिकल झालं तर ती नाही आहे. आणि पिडियाट्रिशियन लागतं त्याच्यासाठी बाळासाठी ते आपल्याकडे इथे नाही. त्यामुळे आपण पहिली खेळीचं मोस्टली अवॉइड करतो. पण आता जर तो पेशंट लेबरमध्ये डिलिव्हरी व्हायला चालली तर ते आपण त्या वेळेला मॅनेज करतो. कारण आपण तिला त्या अवस्थेत तिला पुढे पाठवू शकतो. आपण त्या वेळेला मॅनेज करतो. आता ह्या माझा असा प्रश्न आहे, ह्या महिन्यात काही प्रसूती झाल्या सगळ्या पुढे पडतात आलेच नाही पेशंट आपल्याकडे होतच नाही. वैभववाडीमध्ये आलं की कणकवली किंवा तुम्ही पुढे बरं मी माहिती आहोत मी कंटिन्यू याच्यामध्ये महिन्याभर तुमच्याकडे आलं नाही कुठल्या विषय पुढेच जात पेशंटच आली नाही. पेशंट आलं नाही म्हणजे मॅडम काय झालं की पुढे जात आहे म्हणून तुमच्याकडे प्रश्न झाला की सगळ्या पेशंट तुमच्या पुढे जातात. तुमच्याकडे महिनाभर पेशंट आला नाही म्हणजे असं काय नाही की तालुक्यामध्ये तुमची प्रसूती झाली नाही, ती प्रसूती दुसऱ्या तालुक्यात जाऊन झाली असेल म्हटलं इकडे कोण येत नाही. नॉर्मल साईड होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हा तुमचा अभाव आहे. आता म्हणजे प्रसूतीसाठी तुम्हाला काही यंत्रणा दिली पाहिजे बरोबर ना. हा म्हणजे प्रश्न मांडायला पाहिजे आम्हाला. ही एक ॲक्सिडेंटलसाठी म्हणजे समजा जर आता फिजिओथेरपिस्ट आहे, फिजिओथेरपी किंवा ऑर्थोपेडिक डॉक्टर आहेत का तुमच्याकडे? ते समजा ॲक्सिडेंट झाला किंवा एखाद्याचं फ्रॅक्चर झालं तर इथे काय सोय होऊ शकते? आपण बेसिक मॅनेजमेंट करू शकतो. ब्लिडिंग कंट्रोल, स्टिचेस
आणि त्या काळात आपल्याकडे स्टिच मटेरियल असतं ते येतच नाही. जे आहे त्याच्यावर आपल्याला काम चालवावं लागतं. तुमच्याकडे आता गोळ्या वगैरे उपलब्ध आहेत बीपीच्या, तापाच्या, आता लेप्टो वगैरे येणार पुढे, आता त्याचं त्याचं उपलब्ध पण आहे. शॉर्टेज आपल्याकडे. आता सर्दी तापाचा साथ चालला पण आमच्याकडे अजून कफ सिरप पण नाही. कफ सिरप आम्ही फक्त सांगतो पेशंट आमच्याकडे येतो आम्हाला खोकला आहे. आम्हाला बोललं लागतं बाहेर जाऊन औषध घ्या. कारण आमच्याकडे नसतं. आमच्याकडे सप्लायच होत नाही. सप्लायच का सगळं सगळी मागणी केली आहे? मागणी दर महिन्याला होती सर. दर महिन्याला आमची मागणी काय येते. दिसतंय की तिकडेच नाही. कुठे नाही कोरोनाला औषधं कमी आहेत म्हणून ते येत नाही. म्हणजे तापावरती पण औषधं नाही. तापावरची ते गोळ्या आहे, गोळ्या. म्हणजे आता मॅडम काय आहे की आता खरा प्रश्न येणार आहे, शेती चालू आहे, पावसाळा चालू आहे, म्हणजे तो जे काय पुढे ताप येतील त्याच्यावरती तुम्हाला उपाय करण्यासाठी तुम्हाला प्रॉब्लेमॅटिक इथे आहे सर, बरोबर ना? म्हणजे थोडं रक्त तपासलं जातं इथे. ब्लड चेक करायचं सर. आता एक मशीन आली आहे CBC बंद पडली नवीन गेली, पण ते अर्थिंग नाही आहे हॉस्पिटलला. अर्थिंग नाही आहे? मशीन हॉस्पिटलला अर्थिंग नाही आहे? अर्थिंग हे आहे लाईट त्यामुळे हे मशीन ती लावू शकत हा नाही हा आपण. मेजर प्रश्न आहे. हो. अर्थिंग नाही आहे, अर्थिंग नसल्यामुळे ती हे चालत नाही, त्यामुळे हा हां. प्रश्न येतो. ते आता लेटर दिले आम्ही. तुमची मशीन लागत नाही. ब्लड चेक रुग्ण कल्याण समिती, ते रुग्ण कल्याण समिती आहे, ते अध्यक्ष वय कोण आहे? कोण आहे? कोण आहे? रुग्ण कल्याण समितीचे कोण आहे? मीटिंगच होती. कोण आहे? आमदार अध्यक्ष आहे, अध्यक्ष आहे. म्हणजे मीटिंग झाली का आता याच्यामध्ये? या महिन्यात मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे कोरोना झाल्यावर आलेलंच नाही. मी रुग्ण कल्याण समितीची मीटिंग अजिबात तुमच्याकडे झाली नाही. तुम्ही प्रॉब्लेम त्यांना सांगितले कधी? रुग्ण कल्याण समितीच्या अध्यक्षांना कधी प्रॉब्लेम सांगितले ते तुमचे? आमच्याकडे जे आहे ना ते आपण MS ला इन्फॉर्म करतो. किंवा क्लर्कला क्लर्कला इन्फॉर्म करतो. तर त्यांच्या लेवलला आपण मॅनेज करतो. ते meeting मीटिंगच झाली नाही त्याच्यामुळे तुम्ही काय प्रॉब्लेम सांगितले? MS येतात आणि त्यांच्याशी बोलतो. ते पण एका ठिकाणी ते एकच आहेत, ते 2 ठिकाणं मॅनेज करतात. त्यांना बरं, दुसरी गोष्ट आता तिसरी ते काय अध्यक्ष काही येत नाही त्याच्यामुळे तुम्ही प्रॉब्लेम मांडले. आणि तिसरा विषय सांगतो म्हणजे तुमच्याकडे काही यंत्रणा कमी अशी तुम्हाला वाटते का? म्हणजे डॉक्टर पाहिजे किंवा काय पाहिजे असं काय आहे का? स्टाफ कमी आहे. क्लास 4मध्ये दोनच परमनंट स्टाफ आहे आणि सिक्युरिटी 3 आहे. ते सगळं एकत्र असे ड्युटी करतात कारण दुसरा पर्यायच नाही काय बरं, त्यांना. तुमचं सर्पदोषावरती काय उपचार होतात इथे? काय होतं तुमच्या? वेंटिलेटर वगैरे आपण देतो. तर 4 ते 2 दिवसामध्ये डिस्चार्ज केला आपल्या लेवलला मॅनेज करतो. न रेफर करतो. त्याच्यामध्ये पॉइझनस पण होते, नॉन पॉइझनस पण होते. ते आपल्या लेवलला मॅनेज करतो. म्हणजे साधारण सर्पदोषावरती होते का? म्हणजे पण तापावरती होत नाही, प्रसूतीवरती होत नाही, होते पण ती नॉर्मल. आता तुम्ही कफ सिरप नाही म्हटलं. त्याच्यावरती सगळं लिमिटेड antibiotic स्टॉक वगैरे जे आपल्याकडे स्टॉक आहे ना ते अर्धा पावसाळ्यात चालेल एवढं आहे. म्हणजे आपल्याला सरकारपर्यंत असं पोचवावं लागेल, ब्लड चेक होत आहे आणि त्याच्यानंतर तुमचं ॲक्सिडेंटल पेशंट असतात ते इकडे होणार असतात, ते तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी दुसऱ्या तालुक्याच्या ठिकाणी पाठवायचं. म्हणजे एवढा तालुका काय आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.